हाय फ्रेंड्स, मी सोनाली। आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात। या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्येच मी अर्धा कप क्रीम घेते। तर दुधावरची जी साय असते ती मी या ठिकाणी घेतलेली असते। ती जी क्रीम असते तर या ठिकाणी ती क्रीम आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे व याला चांगलं मी 1 मिनिटभर फेटून घेणार आहे। याऐवजी तुम्ही अमूल क्रीमचाही वापर करू शकता। 1 मिनिटभर आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे। यानंतरच यामध्ये मी 1 कपभर पिठी साखर यामध्ये ॲड करते। पिठी साखर आहे ती मी या ठिकाणी चाळून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। गुठळी झाली नाही पाहिजे, यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। पिठी साखर आणि क्रीम व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण पुढचा पदार्थ टाकून घेणार आहोत। तो पदार्थ म्हणजे दही आहे। तर या ठिकाणी मी यामध्ये 2 चमचे दही टाकून घेते व पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते। हे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे। छानसं असं फेटून घ्यायचं आहे मिश्रण आपल्याला। यानंतरच यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहोत। तर या ठिकाणी मी 1 कप आणि पाव कप इतका रवा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता। तर तो रवा मी यामध्ये टाकून घेते व याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते। रवा हा बारीक घेतलेला आहे आणि या रव्याला आपल्याला जर मोठा रवा असेल तर तुम्ही थोडं मिक्सरमध्ये याला बारीक करू शकता। 1-2 वेळेस मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तो छान असा बारीक होईल, किंवा तुम्ही एकदम बारीक रव्याचाही या ठिकाणी वापर करू शकता। रवा यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते, गुठळी कुठेही ठेवायची नाही। आपण नेहमीच मैद्याचा केक बनवत असतो, तर आज आपण रव्यापासून केक बनवणार आहोत। एकदम सॉफ्ट होईल आणि खातानाही छान लागेल। हे तयार केलेलं मिश्रण आपल्याला 5 ते 10 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा आहे तो या मिश्रणामध्ये छान असा मुरला जाईल। तर आपण भांड्यांना तेल लावून घेऊयात। तर यासाठी मी हे इडलीचे जे पात्र असते ते घेतलेले आहे आणि याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। तर आज आपण यामध्ये केक बनवणार आहोत। टीनचा वापर करण्याऐवजी आपण इडलीचे जे पात्र आहे त्यामध्ये केक बनवणार आहोत आणि ते दिसायलाही एकदम छान दिसेल, एकदम बिस्किटसारखा दिसेल, पण खाताना एकदम मऊ आणि छान लागेल। तर याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तर या ठिकाणी आपलं हे बॅटर आहे ते छान असं मुरलं गेलेलं आहे आणि याला मी मिक्स करून घेते। बॅटर आपलं आहे ते थोडंसं घट्ट आहे, त्यामुळं मी एक अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आहे ते यामध्ये मी थोडंसं ओतून घेते। याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी ओतायचं आहे। हे पहा, थोडंसं बॅटर आहे ते घट्टसरच आहे, अजून थोडंसं मी पाणी ओतून घेते। तर अर्धा कप घेतलेलं होतं पाणी, त्यातील पाव कपच आपल्याला पाणी या ठिकाणी लागलेलं आहे। ते पाणी ओतून मी हे बॅटर आहे ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि या बॅटरमध्येच आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे आणि यावरच आपल्याला 1 चमचाभर पाणी टाकून हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। याला आता जास्त फेटून घ्यायचं नाही। बॅटर आहे ते तयार झालेलं आहे आणि यामध्येच मी थोडंसं पिंचभर असा पिवळा कलर टाकलेला आहे। तर हा फूड कलर आहे। कलर टाकल्यानंतर मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि हे मिश्रण आहे ते आपल्याला या इडलीच्या पात्रामध्ये टाकून द्यायचं आहे। तर चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने मी हे मिश्रण आहे ते इडलीच्या पात्रामध्ये भरून घेते। तर या ठिकाणी आपल्याला 1 चमचाभरच यामध्ये टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही, किंवा जास्त टाकल्यामुळं काय होईल ते भांड्याच्या बाहेर येऊ शकतं, त्यामुळं 1 चमचाभरच पुरेसे आहे या ठिकाणी।
तर या पद्धतीने मी हे टाकून घेतलेलं आहे। तर यावर तुम्ही टूटी फ्रूटी किंवा ड्राय फ्रूटचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता। तर हे जेम्स आहेत ते मी यावर ठेवून दिलेले आहेत। तर यानंतरच हे इडलीचे पात्र आहेत त्यामध्ये मी खालच्या तळाला या पद्धतीने सर्व बाजूने मीठ हे टाकून घेते आणि हे भांडे आहेत ते यामध्ये ठेवून यावर झाकून लावून घ्यायचं आहे। आणि आपल्याला हे 15 ते 20 मिनिट, जास्त नाही 15 ते 20 मिनिटामध्येच बेक करून घ्यायचं आहे। 15 मिनिट झाल्यानंतर मी इडलीच्या पात्रामधून हे केक आहे ते काढून घेतलेले आहेत। तर चमच्याच्या साहाय्याने मी हे काढून घेतलेलं आहे। तर तुम्ही पाहू शकता छान असे गोल झालेले आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे। बिस्किटासारखा दिसतात पण एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत हे केक। तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा। तर आपली आजची ही रेसिपी तयार झालेली आहे। तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद।